अनंत टिप्या रिफ्रेश व्हा. मी किशोर तावडे जिल्हा याद्वारे असं आवाहन करतो की कोकण विभाग पदवीधर संघाच्या नव्याने मतदार तयार करण्याबाबतचा कार्यक्रम जाहीर झालेला आहे. त्या अनुषंगाने दिनांक 23/11/2023 रोजी जिल्ह्यातील सहाय्यक मतदार नोंदणी अधिकारी तसेच सर्व पदनिरीक्षक अधिकारी अवलेख अतिरिक्त पदनिरीक्षक अधिकारी यांचे कार्यालय ते प्रारूप मतदार याद्या प्रसिद्ध करण्यात आलेले असून सदर मतदार यादीमध्ये आपले नाव दाखल करण्याचे राहून गेल्यास किंवा दुरुस्ती करावयाची असल्यास दावे व हरकती दाखल करण्याचा कार्यक्रम अंतर्गत दिनांक 23/11/2023 ते 9/12/2023 या कालावधीमध्ये दावे व हरकती दाखल करू शकतात. तरी जास्तीत जास्त पात्र पदवीधर मतदारांनी प्रसिद्ध करण्यात आलेली प्रारूप मतदार यादी पडताळणी करून सदर मतदार यादीत आपले नाव नसल्यास विहित नमुन्यातील नमुना नंबर 18 विहित कागदपत्रासह भरून ऑनलाईन अथवा ऑफलाईन माध्यमातून पदनिरीक्षक अधिकारी किंवा अतिरिक्त पदनिरीक्षक अधिकारी यांचे कार्यालय ते जमा करण्याचे आवाहन करण्यात येत आहे. पदनिरीक्षक अधिकारी म्हणजेच प्रांत ऑफिस व अतिरिक्त पदनिरीक्षक अधिकारी म्हणजे तहसील ऑफिस. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.